कोरोना महामारी के दौरान कई लोगों ने अपनी नौकरियां खो दी। हालांकि लिंगा लड़ाई की महिलाओं ने इस लॉकडाउन के दौरान स्वयं रोजगार के माध्यम से अपनी वित्तीय उन्नति की है। आइए देखते हैं कि यह वित्तीय विकास कैसे हुआ है। यह कलमेश्वर तहसील का लिंगा लड़ाई गांव। गांव के नागरिकों का मुख्य व्यवसाय खेती और खेत मजदूरी है, लेकिन यहाँ के महिलाओं ने वित्तीय उन्नति के लिए एक नया रास्ता खोजा है। यहाँ की महिलाएं अगरबत्ती बनाकर अच्छा पैसा कमा रही है। गांव के लगभग सभी नागरिक खेती और खेती पर आधारित काम करते हैं। हालांकि इससे परिवार का समर्थन करना मुश्किल हो रहा था, लेकिन परिवार की गाड़ी चलाने के लिए कोई साइड बिजनेस होना चाहिए। इसीलिए संगीता फलके ने कुछ महिलाओं को साथ में लेकर एक आदिवासी गुलमोहर स्वयं सहायता समूह की स्थापना की है। उनके सामने सवाल था कि किस तरह का उद्योग करना चाहिए। उन्होंने गांव के गौशाला में गाय के गोबर से अगरबत्ती, धूप स्टैंड आदि बनाना शुरू किया। नागपुर के स्वानंद गोविधन्यत केंद्र में इस महिला आदिवासी स्वयं सहायता समूह की मांग हो रही है। इस स्वयं सहायता समूह की महिलाओं ने गुलमोहर नामक अगरबत्ती का एक स्वतंत्र व्यवसाय भी शुरू किया है। इससे अच्छी वित्तीय आमदनी प्राप्त हो रही है। नमस्कार, मी सौ संगीता जप्पल के लिंगा लड़ैया गवाची CRPI समूह संसाधन व्यक्ति महाराष्ट्र जीवन उन्नति अभियान उमेद या अभियाना अंतर्गत मी बचत गटाचे स्थापना करून दिलेली आहे या गावाला। आणि या जे छोटंसं हे जे लाडाई जे गाव आहे छोटंसं, त्याच्यामध्ये 347 लोकांची लोकसंख्या आहे आणि त्यात फक्त 74 कुटुंब आहेत। आणि या 74 कुटुंबामध्ये यांना जर मजुरीसाठी कुठं पर्याय असेल तर त्यांना ते लाडाई सोडून 5 किलोमीटरच्या तिकडे कुठंतरी भटकत राहावं लागत होतं। तेव्हा मी इथे जेव्हा बचत गट स्थापन केले तर या छोट्याशा गावामध्ये भरपूर मला या गटा महिलांचा सहकार्य मिळाले आणि या महिलांचं सहकार्य मिळून मी इथे गट स्थापन करून या महिलांना कुठंतरी रोजगार मिळाला पाहिजे, कारण यांचे जे जाण्यायेण्याचा जो मार्ग आहे तो एकदम अतिशय कठीण आहे। आणि तेव्हा मग अचानक आम्हाला दडू मॅडमसारख्या एक तनिष्कांशी भेट झाली आणि गुगल सर्च करून आम्ही त्याच्यावर एक प्रशिक्षण घेतल्यासारखं घेतलं की गाईच्या शेणापासून आपण काय काय बनवू शकतो। तर गाईच्या शेणापासून आपण काय काय बनवू शकतो पण हे आम्ही जरी शिकलो असन तरी आम्हाला कुठं नाही कुठं आम्हाला थोडं सहकार्य लाभाची गरज होती। तेव्हा जे भक्ने सर आहेत स्वानंद गोविंद संस्थामधले, तर त्या जितेंद्र सरांनी आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही आम्हाला प्रशिक्षण द्या, आमच्या महिला इच्छुक आहेत उद्योग करायला। तर त्यांनी आम्हाला एक सजेशन दिलं की तुम्ही जास्तीत जास्त जंगलामध्ये जाऊन रानगोयऱ्या वगैरे जमा करून आणा आणि आम्ही तब्बल 3 रूम अशा भरेल गोयऱ्यांनी एवढे आमच्या लढाईच्या महिलांनी त्या जमा केल्या। आणि नंतर त्या जमा झाल्याच्या नंतर सरांनी आम्हाला सजेशन दिलं की एक मशीन घ्या गाईच्या शेणापासून पावडर बनवायची, आणि आम्ही नंतर एक 25,000 मशीन घेतली आणि त्या महिला पावडर करू लागल्या। आणि सरांना रिक्वेस्ट केली तर सरांनी आम्हाला एक दिवस येऊन प्रशिक्षण दिले, प्रशिक्षण खूप सुंदर दिले आणि निःशुल्क दिले, तेव्हा आम्ही त्या सरांचे धन्यवाद लाभ मानतो। आणि त्यांनी जे प्रशिक्षण दिले त्यातून आता तुम्ही जे बघणारा समोर तर हा उद्योग इथे चालू झालेला आहे। आणि प्रत्येक या गुलमोर महिला बचत गटातल्या ज्या 10 सदस्य आहेत त्या 10 सदस्यांना प्रत्येक सदस्याला 250 रुपये रोज इथे लाभून राहिलेला आहे। नमस्कार, मी गीता दळवी, मी पोलीस स्टेशन कळमेश्वर येथे कॉन्सलर पण आहे, तनिष्का आहे आणि गुगल इंटरनेट साथी पण आहे। तर माझ्या ग्रुपमधल्या ज्या तनिष्का संगीता फलके आहे त्यांनी येऊन सांगितलं की त्यांच्या इंटेरियर गावातील लाडाई गावातील महिलांना रोजगार हवा, तर त्यासाठी आम्ही मागच्या वर्षी स्वानंद गोविज्ञान संसाधन केंद्राचे जे जितेंद्र भकणे होते त्यांनी प्रशिक्षण दिले या गावाला आणि एक रोजगार मिळून दिला। मागच्या वर्षी प्रशिक्षण दिले तेव्हा त्यांचा रोजगार कमी प्रमाणात होता, पण जेव्हा कोरोनाचा काळ आला तेव्हा त्यांना जास्त पैशाची गरज होती। अशावेळी या संस्थानाने इथे यांना रॉ मटेरियल आणून देत आहे आणि पक्का माल बनवून देत आहे, त्यामुळे त्यांना 400 ते 800 रुपये रोज इथे महिलांना म्हणजे पडत आहे। तर या काळामध्ये जसं या महिलांनी एक आदर्श ठेवला तसाच आदर्श इतर बचत गटांनी आणि महिलांनी ठेवावा असं मला वाटतं। नमस्कार, मी मेघा भिंगारे,
तनिष्का ग्रुप आमचा एक तनिष्का ग्रुप आहे कमेश्वरमध्ये. त्यामध्ये आम्ही प्रामुख्याने काम करत असतो की ज्या आर्थिक महिला आहे त्यांना सबळ कसं करायचं, त्यांना आर्थिक सक्षम कसा करण्याचा हा आमचा प्रयत्न असतो. हा करून यावर्षी जे कोरोनाची महामारी आलेली आहे त्यामध्ये महिलांपुढं खूप मोठा प्रश्न निर्माण झाला होता की आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायला पाहिजे. त्यांच्याकडे रोजगार नव्हतं. कोरोनाने सगळा रोजगार महिलांचा पुरुषांचा सगळ्यांचा हिरावून घेतला होता. त्यामध्ये आम्हाला एक आयडिया सुचली की घरबसल्या महिलांसाठी काहीतरी करायला पाहिजे. म्हणून आम्ही हे शेणापासून धूपबत्ती जे पूर्ण जैविक पद्धतीवर आहे, आरोग्यासाठी उपयुक्त आहे, आणि जे आपण मंदिरात अदर अगरबत्त्या मार्केटमधून वापरत असतो त्यामध्ये केमिकल असतं, ते आरोग्यासाठी धोक्याचं असते. याचा विचार करून आम्ही जैविक धूप अगरबत्ती निर्माण केलेली आहे. त्यासाठी आम्ही कमेश्वरपासून 10 ते 15 किलोमीटर एक लाडाई असं इंटरनर गाव आहे. जंगलापासून खूपच जंगलाच्या आसपास आहे. यांना शहरात यासाठी कोणत्याही प्रकारचं साधन नाही आहे. त्यासाठी आम्ही गोविज्ञान संस्थेमार्फत यांना एक प्रशिक्षण दिलं. त्यामध्ये महिलांना घरगुती धूप अगरबत्ती बनवण्यासाठी माल आणून देतो. त्यांच्याकडून तो माल तयार करून घेतो. तयार करून घेत असताना आम्हाला असं लक्षात आलं की त्या महिलांना घरबसल्या आर्थिक साधन मिळालेलं आहे. ते 200 ते 400 रुपये असं आपलं रोजी पाडत आहे. यामुळे त्यांना त्यांचं उदरनिर्वाह भागवणं किंवा कुटुंब चालवणं खूप सोयीचं झालेलं आहे. आणि त्यांचा माल घेणे आणि रॉ मटेरियल पोहोचवणे हे काम आम्ही करतच असतो. आणि इथल्या महिलांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते. नमस्कार, माझं नाव सौ कांचन योगेश सलाम. आम्ही हा उद्योग सुरू केलेला आहे. आमच्या गटामध्ये 10 महिला आहे आणि 10 महिला या कामासाठी आमच्याकडे म्हणजे उत्साहाने काम करत आहे. आणि या कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला घरबसल्या 250 ते 300 रुपये रोज मिळतो आहे आणि त्यामुळे आम्हाला कुठेही जायची गरज नाही. त्याच्यासाठी मी आमच्या CRP सौ संगीताताई फलके आणि आमच्या तनिष्का गीताताई दडवी यांचे खूप खूप आभारी आहे. या कोरोनाच्या महामारीमुळं संपूर्ण देशाला जगायचं कसं हे या महामारीनं शिकून गेलं. आणि अशातच आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये असलेल्या कळमेश्वर तालुक्यातील लाळई या गावच्या 10 महिलांनी एकत्र येत एका बचत गटाच्या माध्यमातून हर्बल धूपबत्तीचं प्रोडक्शन घरी तयार करून स्वयं गृहरोजगार कसा करता येईल याचा एक आदर्श कळमेश्वर तालुक्यासह जिल्ह्यातल्या महिलांसमोर ठेवला आहे. जिल्ह्यातील अनेक बचत गटांनी तसेच महिलांनी या बचत गटाचा आदर्श घेत अशा पद्धतीच्या रोजगाराचा अवलंब करावा. इनबीसीएन न्यूज करता योगेश कोरडे, कळमेश्वर.